नमस्कार, मी कमलेश खोब्रागडे। आज आपल्या हिंगण्याचे गजाननजी धाकुरकर पत्रकार तसेच एक सुप्रसिद्ध कलाकार सुद्धा आहेत। यांचा आज वाढदिवस आहे व यांचं जे नेतृत्व आहे परिसरामध्ये पत्रकारितेमध्ये नागरिकांच्या हक्कांसाठी ते नेहमी लढत असतात, जनसामान्यांच्या मदतीला नेहमी धावून येत असतात व आपल्या कलागुणांनी त्यांनी हिंगण्याच्या जनतेला आकर्षित केलेलं आहे व नेहमी आम्हा सर्वांना ते मार्गदर्शन करत असतात। असे आमचे लाडके बंधू माननीय आपले गजाननजी धाकुरकर यांना आम्ही सर्व इथे उपस्थित राहून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहोत। आता आमच्यासोबत इथे उपस्थित आहेत प्राध्यापक पियुष पोकळेजी, रवींद्र रियलजी व मी कमलेश खोब्रागडे व निरुपालजी राऊत यांच्यातर्फे समस्त मित्रपरिवारातर्फे आम्ही गजाननजी धाकुरकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो। बोललेच ना